अंडं म्हटलं की अंड्याची आपण भुर्जी करतो, आमटी करतो, अंडा मसाला करतो किंवा अंड्याचं ऑमलेट करतो. तर त्याच रेसिपी जर अंड्याच्या खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर ही वेगळी अंड्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. करायला एकदम सोपी आहे आणि खायला तर एकदम भन्नाट चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही ही रेसिपी एन्जॉय करू शकता. तर रेसिपी काय केली आहे ती आता बघूया. तर एका पॅनमध्ये मी काही मसाले गरम केलेत. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा धणा, अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा इथं बडीशेप आणि पाव चमचा मिरी घेतली आहे आणि आपल्याला हे हलकं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. थोडी कढीपत्त्याची पानं पण मी इथं घातलेत. कढीपत्ता पण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे हलकं भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मी आता बंद केली आणि गरम पॅनवरच हे मसाले तसंच ठेवून दिले, म्हणजे ते मस्त अगदी गरम होतील. नंतर ते काढून थंड करून घेतले. त्याच पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि हे काही खडे मसाले घातलेले आहेत. त्यात थोडं जिरं, तमालपत्र, दालचिनीचे तुकडे आणि 1 वेलची आहे. खडे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं वापरू शकता. हलके परतवून घेतले. नंतर 4 कांदे मी बारीक चिरून घेतले आणि ते इथं घातलेले आहेत. तर कांदा बारीकच चिरून घ्यायचा आणि कांदा मऊ व्हावा म्हणून थोडंसं पाव चमचा इथं मीठ घातलं आणि कांदा आपल्याला मात्र छान परतवून घ्यायचा आहे. तर कांदा निम्मे होईपर्यंत आपल्याला हा मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर छान असा परतवून घ्यायचा आहे. तर मस्त अशी अंड्याची रेसिपी आहे बघा. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला खलबत्त्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचा आहे. एक वाटण करायचं आहे. थोडे आल्याचे तुकडे घेतले, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 10-1 काजूगर घेतलेली आहे, मुठभर ओली कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं 3 टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर याचं आपल्याला एक मस्त असं वाटण बनवायचं आहे, एकदम बारीक असं. तर ह्या वाटणामुळे आपल्या ह्या रेसिपीची टेस्ट आहे ना ती खूप छान येणार आहे. मस्त असं बारीक वाटण घेतलं आहे मी करून. मग असे मसाले मी खलबत्त्यामध्ये असे बारीक करून घेतले. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. इथं मी काही सुके मसाले घालणार आहे. तर त्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे मी काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा मी माझा घरगुती मसाला, 1 चमचा मी इथं आपली कसुरी मेथीची पावडर घेतलेली आहे. कसुरी मेथी हलकी गरम करून त्याची पावडर केली. हा आपला जो मसाला आपण आता फ्रेश तयार केला आहे तो 2 चमचे घेतला आहे आणि पाव चमचा इथं हळद घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर थोडी जास्त घ्या, मस्त लालसर आपली ही रेसिपी तयार होईल. या मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमच्या आवडीचे मसाले पण तुम्ही इथं ॲड करू शकता. तर कांदा बघा मस्त असा निम्मे झालेला आहे, छान अगदी परतवून घेतलेला आहे. सगळे मसाले घातले ते पण छान परतवून घेतले. नंतर मगाशी जे वाटण करून ठेवलं आहे ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते पण याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ पण ॲड करायचं आहे आणि छान अगदी हे परतवून घ्यायचं आहे. अंड्याची खूप वेगळी रेसिपी आहे, करून बघा, खरंच खूप छान लागते. सगळं असं छान एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला हे छान अगदी शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि मस्त अगदी तेल सुटेपर्यंत हे छान अगदी शिजवून घ्यायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे. बघा वाटणाला आता मस्त अगदी तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा छान हे परतवून घ्यायचं मस्त आणि नंतर मग याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही केवढी पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं पाणी ॲड करायचं आहे. गरम पाण्यामुळे काय होतं की सगळे मसाल्यांचे फ्लेवर मस्त बाहेर येतात आणि मस्त अशी लालसर अशी आपली तवंग येऊन रेसिपी तयार होते आणि त्याला एक मस्त अशी उकळी येऊ दिली आणि नंतर मग याच्यामध्ये फोडलेली अंडी घालायची आहे. तर 1-1 अंडं असं मी घातलेलं आहे आणि त्याच्यावरती जो मगाशी आपण मसाला फ्रेश तयार केला तो मी उरवून ठेवलेला तो वरती मसाला घालायचा आहे. टेस्ट खूप छान येते असा वरतून हा मसाला घातल्यामुळे आणि मसाला फ्रेश असल्यामुळे टेस्ट खरंच खूप छान येते. तर इथं मी अशी ही 5 अंडी घातलेली आहेत या पॅनमध्ये आणि प्रत्येक अंड्यावर हा आपला फ्रेश तयार केलेला मसाला पण घातलेला आहे. त्याने खाताना खूप चांगले टेस्ट येते आणि स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्याला झाकण लावून अंडी शिजेपर्यंत हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम स्लो करायची, याच्यावर ते झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटासाठी स्लो गॅस फ्लेमवर छान अगदी हे शिजवून घ्यायचं. अंडी पण शिजतील, मसाला पण मस्त अगदी तेल सोडेल इथपर्यंत आपल्याला हे छान अगदी शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि मस्त अगदी झणझणीत चमचमीत असा हा अंड्याचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. सुरीने चेक करायचं की अंडं शिजलं आहे की नाही ते बघू शकता आणि अंडं शिजलं असेल तर आपली ही रेसिपी आता तयार झालेली आहे. मस्त एकदम स्लो गॅस फ्लेमवर मस्त ही अंडी शिजवून घ्यायची. खूप छान लागतात. अंडा फोडून करतो त्यामुळे रस्स्यामध्ये ना अंड्याचा सगळा फ्लेवर येतो. शेवटी मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली ही रेसिपी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपातीसोबत, पराठासोबत, भाकरीसोबत ही रेसिपी खरंच खूप चांगली लागते. आपल्या अंड्याच्या त्याच रेसिपी खाऊन जर आपण कंटाळलो असेल तर आपल्याला काहीतरी अंड्याचं वेगळं करून खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. खूप छान आहे. मस्त मसालेदार अशी अंडा मसाला इथं तयार होतो. वेगळी पद्धत आहे. चव पण खूप छान येते कारण आपण इथं काजूगर वगैरे वापरले आहेत त्याच्यामुळे टेस्ट अफलातून येते. या रेसिपीची नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.